राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजेत भव्य लहान मुलांची हृदय तपासणी व मोफत उपचार शिबिर संपन्न. शिबिरात 250 अधिक लहान मुले मुलींनी घेतला फायदा. शिबिरात गरीब कुटुंबातील 10 ते 12 मुलांना हृदयाशी संबंधित विकार सर्वांचे उपचार मोफत करणार असल्याचा राष्ट्रवादीचा निर्वाळा. मुंबईच्या कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलचे प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉ प्रशांत भोपाटे आणि डॉ रियाज मुजावर यांची बालरोगतज्ञ डॉ शबाना मुजावर यांची उपस्थिती. महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज शनिवार दिनांक 4 फेब्रुवारी 2023 रोजी सकाळी 9 ते 2 या वेळेत आर्यन हार्ट क्लिनिक वंटमुरे कॉर्नर मिरज येथे लहान मुलांची हृदय तपासणी व उपचार शिबिर आयोजित करण्यात आले होते. प्रामुख्याने हृदयरोग, हृदयाला छिद्र, सूज, झडपेचे आजार, हार्ट फेलर, त्यासाठी मुंबई येथील कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल येथील डॉक्टर प्रशांत भोपाटे लहान मुलांचे हृदयरोगतज्ञ हे उपस्थित होते. तर मिरजेतील हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर आणि बालरोगतज्ञ डॉक्टर शबाना मुजावर हे सुद्धा उपस्थित होते. सकाळपासूनच शिबिराला सुरुवात करण्यात आली. जवळपास शहरासह ग्रामीण भागातील लहान मुलांच्या कुटुंबाने आपापल्या मुलांची तपासणी करून घेतली. तर या शिबिरात हृदयाशी संबंधित 10 ते 12 मुले बाधित आढळली. चिंताग्रस्त झालेल्या पालकांना अभिजित हारगे आणि माजी नगरसेवक आयुब बारगे यांनी याबाबत समजूत घालून या सर्व मुलांचा पुढील उपचाराचा सर्व खर्च राष्ट्रवादी काँग्रेस करणार असल्याचे सांगितले. यावरील मिरजेतील उपचार होतीलच, पण मुंबईतील कोकिलाबेन अंबानी हॉस्पिटलमध्ये सर्वस्वी उपचार मोफत करणार असल्याचे सांगितले. या बाधित मुलांच्या पालकांनी राष्ट्रवादीचे आणि टीमचे आभार मानले. माजी मंत्री आमदार जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून जिल्ह्यातील जवळपास 205 लहान मुलांची आतापर्यंत हृदयाची शस्त्रक्रिया मुंबईच्या विविध हॉस्पिटलमध्ये यशस्वी करण्यात आले आहेत. तर आयोजित शिबिरामध्ये तपासणी व पुढील उपचार मुंबई येथे मोफत करण्यात येणार आहेत. तर या शिबिरात लहान मुलांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी सर्व सोय करण्यात आली होती. या शिबिराचे आयोजन माजी नगरसेवक आयुब बारगे, अभिजित हारगे, नगरसेविका संगीता हारगे, नगरसेविका डॉक्टर नरगिस सय्यद, विजय माळे, राधिका हारगे, इर्षाद पखाली, अझीमुल्ला, आकाश कांबळे, आयुब इनामदार आणि हारून खतीब यांनी केले होते. एबी न्यूज मराठीसाठी पश्चिम महाराष्ट्र हेड इम्तियाज शेख यांचा रिपोर्ट. मी डॉक्टर रियाज उमर मुजावर मिरज येथे इंटरनॅशनल कार्डिओलॉजी प्रॅक्टिस करतो. मागच्या 7 वर्षापासून आपण लहान मुलांच्या जे हृदयामध्ये छिद्र असतात किंवा जन्मजात जात असतात त्या बाबतीत जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित करत असतो. आणि ह्यामध्ये जे डिव्हाइस क्लोजर निघतील ते बरेच, म्हणजे आजपर्यंत आपण 1000 जास्त लहान मुलांची डिव्हाइसचे ऑपरेशन मिरजमध्ये सक्सेसफुल केलेले आहेत. तसेच ज्या मुलांचे ऑपरेशन ओपन ऑपरेशन आपल्या मिरजेमध्ये शक्य होत नाही त्यांना आपण मुंबईला पाठवतो व त्या ठिकाणी त्यांचे करतो. आज आपल्याकडं सुवर्ण योग आलेला आहे की मुंबईचीच टीम आज मिरजेमध्ये आलेली आहे आणि ती स्वतः तपासणी करून ज्या मुलांना हृदयामध्ये छिद्र असतील किंवा ज्यांना ओपन हार्ट सर्जरीची गरज असेल अशांना सगळ्यांना मोफत मुंबईमध्ये ओपन हार्ट सर्जरी करण्यात येईल. आज 1500 जास्त रुग्ण आलेले आहेत आणि त्यातल्या ऑलमोस्ट 40 रुग्णांची तपासणी पूर्ण झालेली आहे आणि त्यातल्या 12 रुग्णांना आता ओपन हार्ट सर्जरीची आवश्यकता आहे आणि ती पूर्णपणे मोफत आपण मुंबईमध्ये करणार आहे. 1500 या ठिकाणी नोंदणी झालेली आहे, त्यातली 20-25 लोकांची तपासणी झालेली आहे. संपूर्ण तपासणीचा भाग म्हणजे कार्डिओग्राम, इको या ठिकाणी ECG हे सगळं करून पहिला रियाज मुजावर सर बघतात, नंतर मुंबईच्या मॅडम बघून मग बोबटे सर अंतिम निर्णय घेतात. ही सगळी प्रोसिजर पूर्ण होऊन 25 या ठिकाणी तपासली झालेली आहे आणि 100 शिल्लक आहेत. अजूनही पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांची नवीन नोंदणीचा ओघ या ठिकाणी सुरूच आहे. मध्ये आम्हाला 8 ते 10 पेशंट हार्टचे ऑपरेशन करण्याचे या ठिकाणी आढळून आलेले. सांगली जिल्ह्याचे भाग्यविधाते, माजी पालकमंत्री, आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष, त्यांच्या वाढदिवसानिमित्त वर्षानुवर्ष आरोग्य शिबिर सुरू आहे. त्या आरोग्य शिबिराअंतर्गत विविध आजारांवर आम्ही उपचार करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून आज मिरज या ठिकाणी लहान मुलांचा हृदय विकार जो आहे त्याची मोफत तपासणी आणि त्याच्यानंतरचे सर्व उपचार मोफत या ठिकाणी करण्यात येणार आहेत. यापूर्वी सुद्धा आम्ही 250 ते 300 लहान मुलांच्या हार्टचे ऑपरेशन केलेले आहेत आणि आत्ता 12 वाजले, सकाळी 7:30 पासून या ठिकाणी लहान मुलं त्यांचे नातेवाईक येत आहेत
आता जवळजवळ 1,625 मुलांची या ठिकाणी नोंदणी झालेली आहे। त्यातील काही मुलांना देवकृपेनं ऑपरेशनची गरज भासली नाही, पण काही छोट्या छोट्या मुलांना ऑपरेशन करण्याची या ठिकाणी आमचे डॉक्टर जे प्रशांत बोबटे कोकिळाबेन अंबानी हॉस्पिटलहून खास जयंत पाटील साहेबांची आणि आमच्या आयुबाई बारगीर यांच्या विनंतीला मान देऊन आज दिवसभर या ठिकाणी तपासणीसाठी उपस्थित राहिलेले आहेत। त्याचबरोबर रियाज मुजावर सर सुद्धा उपस्थित राहिलेले आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती मुजावर मॅडम या सुद्धा या ठिकाणी तपासणीसाठी उपस्थित आहे। या सगळ्यांच्या तपासणी अंती जे काही रिपोर्ट या ठिकाणी आमच्याकडे येतात आम्ही या ठिकाणी अंतिम नोंदणी त्याची करतो। तर त्या अंतिम नोंदणीमध्ये काही पेशंटचे आम्हाला ऑपरेट करावे लागणार आहेत। मुंबईमध्ये कोकिळाबेन आणि इतर जे हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे मित्र आयुबाई बारगीर, नगरसेविका संगीता आर्गे, नगरसेविका नरगिस मॅडम सय्यद, त्यानंतर विजयदादा माळी, राधिका आर्गे, अरुण खतीब, आमचे मिरज विधानसभेचे नेते आमचे बाळासाहेब काका ओनमुरे, अरुणबाई खतीब, आकाश कांबळे, याचबरोबर या ठिकाणी सर्व आम्हाला जे महिला या ठिकाणी मदत करायला लागल्यात, बुधवार पेठ परिसरातल्या महिला कार्यकर्ते, सांगलीहून आलेले काही आमचे मित्र कार्यकर्ते, हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जयंत पाटील साहेब यांच्या आदेशानं आज या ठिकाणी सर्वसामान्य गरीब लोकांच्यासाठी झटत आहेत आणि गरीब लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत। आज जेवढे पेशंट या ठिकाणी आम्हाला ऑपरेशन करण्याचे गावतील त्यांचे ऑपरेशन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वजण मुंबई येथे घेऊन जाऊन मोफत करण्याचा प्रयत्न करू।